नमस्कार, मी आहे मानिनी. मी एक सायकॉलॉजिस्ट आणि काउन्सलर आहे. आपण लहान मुलांच्या वार्तनिक समस्येबद्दल तसेच मानसिक आजाराबद्दल बोलत आहोत. तर आपण आता डीप स्लीपमधील प्रॉब्लेम्स बघत आहोत. त्याला पॅरासोमनिया म्हणतात आणि हे डेल्टा वेव्समध्ये येतात. तर आज आपण एका स्लीप प्रॉब्लेमबद्दल बोलणार आहोत. त्याचे नाव आहे टीथ ग्राइंडिंग. याला मराठीत दातावर दात घासणे म्हणतात, तर हिंदीत याला दांत पिसणं, दात किटकिटाणा म्हणतात. याला ब्रुक्सिझम असेही म्हणतात. तुम्ही ऐकलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणीतरी असेल जे दातावर दात रात्री झोपेत घासतात, दात खातात असेही याला म्हणतात. याचा आवाज कर असा येतो. आपण म्हणतो हा असा का करतो, पण तुम्हाला माहीत आहे का हा मानसिक आजार आहे. पण यात काही घाबरण्यासारखं नाही. वयोमानानुसार हा आजार कमी येतो आणि कमी झाला नाही तर थोड्या काळासाठी याला मेडिसिन देऊन बरा करता येतो. म्हणजे काय आयुष्यभर मेडिसिन खावे लागत नाहीत. हा आजार वयवर्ष 3.5 ते 6 या वर्षात जास्त असतो. याची काही कारणे असतात, ती आपण बघूया. एन्झायटी किंवा स्ट्रेस मुलाला असेल तर, दात जेव्हा नवीन येत असतात, वाकडे तिकडे दात असतील तर, किंवा वर खाली दात असतील आणि ते एका रेषेत सरळ नसतील तर, मुलाच्या पोटामध्ये जंत असतील तर, कानाच्या आतमध्ये काही दुखापत प्रॉब्लेम असेल किंवा कान दुखत असेल तर, डिप्रेशन असेल आणि अँटी डिप्रेसंट गोळ्या खात असेल तर, याची काही लक्षणं आढळतात. जेणेकरून आपल्याला आजार हा आहे हे ओळखता येईल. त्याची आपण लक्षणं बघूया. चावताना प्रॉब्लेम येतो, तुटलेले दात असणे, जॉ अकेम म्हणजे जबडा दुखणे, कान दुखणे, दात एकमेकावर घासण्याचा, खाण्याचा आवाज, जास्त काळ फोरहेडचा भाग दुखणे किंवा दुखत राहणे, दाताला छिद्र पडणे किंवा दात किडणे, दाताला दात घर्षण झाल्यामुळे दातावरचे जे इनॅमल नावाचे आवरण होत असते ना, ते नष्ट होते किंवा हळूहळू ते कमी होते. जास्त करून मुलांचे परमनंट टीथ आले की टीथ ग्राइंडिंग बंद होते. पण तर मोठ्या मुलामध्ये काही इमोशनल प्रॉब्लेम असतात, जसं ताण चिंता असतात. आता ट्रीटमेंट कशी असते हे बघूया. जर आपल्या मुलाला एन्झायटीचे इश्यू असतील तर त्याच्याशी खूप जवळीकतेने हार्ट टू हार्ट बोलून चर्चा करावी. जर आपल्याला वाटले की आपल्याला सॉल्व्ह होणार नाही तर आपण मग सायकॉलॉजिस्ट किंवा काउन्सलरची मदत घेऊ शकतो. यामध्ये आणखी एक बेस्ट उपाय आहे, योगा. एक बेस्ट ही ट्रीटमेंट आहे जे एन्झायटी कमी करू शकतात. चांगले योगा टीचर शोधून योगा क्लास लावू आपण शकतो याला. जर आपली मुले शाळेच्या किंवा अकॅडमिक स्ट्रेसमुळे असे होत असेल तर त्याला अवघड डिफिकल्ट सब्जेक्ट सोप्या भाषेत समजून सांगणे. जर मुलाला नवीन फ्रेंड बनवण्यात अडचणी येत असतील तर त्याला मदत करणे. गालावरती गरम शेक देणे, गरम पाणी आतमध्ये घालून जे प्लास्टिकच्या किंवा रबरच्या पिशव्या मिळतात त्याने जर शेक दिला तरीही जबड्याचं दुखणं कमी करण्यास मदत येते. जर आपले मूल कानाच्या दुखण्यामुळे टीथ ग्राइंडिंग करत असेल तर त्याला पेडिट्रिशियनला दाखवून औषध आपण त्याला देऊ शकतो. दात येत असताना जी चोखणी म्हणतो किंवा पॅसिफायर मुलाला दिल्यास बराच प्रमाणात रिलीफ त्याला मिळू शकते. डेंटिस्टकडे गेल्यास मोठ्या मुलांना नाईट गार्ड देतात, जेणेकरून दातावर दात घासताना त्या दातांचं घर्षण होत नाही, परिणामी इनॅमल नष्ट होत नाही. महत्त्वाची गोष्ट, 1 वर्षाच्या आतील मुलाला ट्रीटमेंट नसते, ते वयानुसार आपोआप कव्हर होते. दात किंवा वर खाली असलेले दात हे कारण आहे ब्रुसिझमचे, पण डेंटिस्ट ते ट्रीटमेंटने ते करेक्ट करू शकतात. आता कॅल्शियम आणि मॅग्नेशियम याच्या कमतरतेमुळे ही ब्रुसिझम होते. मग आपल्याला आपल्या मुलाच्या डाएटमध्ये दूध, पालक आणि हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात समाविष्ट कराव्या लागतील. डॉक्टरांनाही काही ब्रुसिझमचे काही अजून कारण परफेक्ट सापडले नाही, पण आपण वरती दिलेल्या टिप्स फॉलो करून ब्रुसिझमला बरा करू शकता किंवा थांबवू शकता. अशा तऱ्हेने या आजाराला आपण हँडल करून आपण बरे करू शकतो. त्यासाठी माझे व्हिडिओज शेअर करा, माझ्या व्हिडिओजला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.